पण आता तुम्ही म्हणालात कसं की नाटक पहिल्यांदा वाचतं. हो बरेच नाटककार हे सेटची कल्पना ब्रॅकेटमध्ये देतात, हो हो कंसामध्ये, हो देतात. की डाव्या बाजूला दरवाजा, हो उजव्या हो बाजूला एक वर हो जाणारा जिना, बरोबर. हो समोर एक बरोबर. खिडकी, हो हो त्याच्यानंतर एक सोफा, एक कपाट, हे सगळं नाटककार लिहितो. हो. तुम्ही तसं करता का त्याच्यात तुम्ही नाटक वाचून तुम्हाला जे वाटतं ते हां, मग करता? आम्हाला जे वाटतं ते कर. पण त्यांचं ते बेसिक असते ना, ते आम्ही सोडत नाही. कारण त्यांच्या डोक्यात ते एक ठरलेलं असते, हां. की हां असं असं. पण शेवटी ठरवणार कोण? एक डिरेक्टर ठरवणार किंवा नेपथ्यकार. आता मी ठरवलं की मला हे योग्य वाटते, लेफ्टला कुठे आहे, कारण माझ्या मांडणीवर अवलंबून आहे ते. त्यांच्या म्हणण्यावर ठीक आहे, उजव्या बाजूला हे पाहिजे ते, पण ते उजव्या बाजूला कुठे पाहिजे, मागे पाहिजे, पुढे पाहिजे, कुठे प्रॉपर्टी येणार आहे, अच्छा. कुठे डिस्टर्ब झालं नाही पाहिजे, तेव्हा आम्ही ठरवतो. नंतर डायरेक्टर ठरवतो, नाही बाबा हे मला वाटतं इकडे माझे मुवमेंट्स आहेत अशा, तर इकडे हे थोडंसं सरकवूया, हे असं करून म्हणजे सगळ्यांचं हे एक मत करून तो आमचा सेट तयार होतो. त्यामुळे अडचण कोणाला येत नाही. म्हणजे रंगबिंग सगळे तुम्ही ठरवता? हो, रंग वगैरे सगळं मी ठरवतो. नेपथ्यकार हो, हो, ठरवतो. हो. अच्छा. पण दिग्दर्शकाच्या मुव्हमेंट्सना अडथळा येऊ नये. येऊ नये, कारण त्यांना कॉम्पिटिशन करायचं असते त्यांना. हो हो हो. कारण कॉम्पोजिशन महत्त्वाचं आहे. बरोबर. कोण कुठे उभा राहणार, किती लेवलला उभा राहणार आहे, किती महत्त्वाचा दरवाजा आहे, की तो किती उंचीवर असला पाहिजे, खिडकी किती उंचीवर असली पाहिजे, हे आम्ही ठरवतो. आणि साधारण नाटकाचा सेट तुमचा पूर्ण कधी होतो? कारण मी बरेचदा असं बघितलं की नाटकाचा सेट शेवटच्या दिवसापर्यंत होत नाही. हो, हो, त्यामुळे खरी गोष्ट. कलाकारांना माहित नसतं पायरी कुठे काय आहे, कुठे, काय बरोबर, कुठे आहे. बरोबर. तर तशी तुमची काय एक शिस्त आहे? माझी शिस्त अशी आहे, मी सगळ्या कलाकारांना मॉडेल दाखवतो. म्हणजे तो जवळजवळ तयार त्यांना मॉडेल दाखवतो का, की आपण कुठे काम करणार आहोत, त्याचं बॅकग्राऊंड काय असणार, लोकेशन काय आहे, ही जर आपल्याला मॉडेलमध्ये बघायला मिळाली ना, तर पटकन त्यांच्या लक्षात येतं. काही नेपथ्यकार फक्त ग्राउंड प्लॅन देतात आणि डायरेक्ट त्याच्यावरने कामं सुरू करतात. ॲक्च्युली त्यांना माहीत नसतं की आपण इथे हे करणार आहोत, इथून आपली एंट्री आहे, असा सेट दिसणार आहे. तर माझ्या मॉडेलवरून तुम्हाला करेक्ट कल्पना येईल की त्याचा रंग कसा असणार, ते कुठून येणार आहे, आपली एंट्री कुठे आहे, डिरेक्टरने जर बसवलेली असते ते त्याच्यावरून येते, कळते. आणि किती वेळ लागतो तुम्हाला म्हणजे मॉडेल तुमच्या लक्षात येऊन हे सगळं व्हायला? म्हणजे मी मॉडेल 1 ते 1.5 दिवसात कंप्लीट मॉडेल करतो. अच्छा. कारण का ते माझ्याकडे प्लॅन त्याचा तयार असतो, काय कशा पद्धतीचे कलर पाहिजेत हे माझ्या लक्षात. 1 ते 1.5 दिवसात मी सुधीर भटनाने एका रात्रीत एक मॉडेल करून दिलं होतं. अरे बापरे. अच्छा. आणि म्हणे बाबा उद्या मला मॉडेल पाहिजे. त्यांना माहिती आहे की माझा स्पीड कारण मला हा एक्झिबिशनचा अनुभव मला खूप फायदेशीर ठरला. आजकाल कोण मॉडेल देत नाही, मी डायरेक्ट मॉडेलच देतो. नको असेल तुम्हाला ना, ही बाजू इकडे पाहिजे, हे नको तिकडे पाहिजे, की मग त्याच्यावरून ते ठरवतात. प्लॅन दिल्यानंतर तेवढे वेळ जातो, ते विचार करणार आहे, मग हा प्लॅन, ही लाईन कशी असणार, ती लाईन कशी असणार. आता डायरेक्ट मॉडेल हे मी दिलं, कळलं ना सगळ्यांना, आर्टिस्ट लोकांना पण कळलं. डायरेक्टर त्याच्यावरती वर्क करतो. आणि काय तुम्हाला ध्यान द्यावं लागतं म्हणजे व्यावसायिक नाटकांसाठी त्यांच्या ट्रान्सपोर्टच्या दृष्टीनं हे काय बघता तुम्ही? एक आमच्याकडे एक सिस्टीम अशी आहे की बसवरची वरचं जी हे असते कॅरियर बसची, की त्याच्या आतमध्ये फ्लॅट गेला पाहिजे. अच्छा. आता एकावर एक फ्लॅट ठेवला तर त्याची उंची किती वाढू शकते, पण रुंदी वाढता कामा नये. 5 फुटाच्या पलीकडे नाही, नाहीतर काय एक फ्लॅट नाही लागला तर त्यांची पंचायत होते. तर आम्ही बसवरती कसं सामान बसलं पाहिजे हा पहिला विचार करतो. आता तोमी नव्हेच, पूर्वी तोमी नव्हेच्या वेळेला पणशीकर दुसरा ट्रक घेऊन जायचे सामानाचं, लोखंडी. आत्ता पुण्याचं नाटक केलं आहे मी, त्याला बसवरती सामान जाते, माणसं बसून जातात. अच्छा. वेगळं लागत नाही, काही नाही. पण आता तुम्ही केलाय तो सुद्धा फिरताच आहे. फिरता नाही, तो फिरता नाही जॅकनाईफ, त्याचा कोट सीन लागलेलाच आहे, त्याला आम्ही हलवतच नाही. पुढची बाजू जी आहे ना, जी आम्हाला सीन नंतरचे पाहिजेत ना, ते जॅकनाईफ टाईप केलेले आहेत. ते असा फिरून येतो आणि तो जॉईंट होतो, त्याच्यावरती सीन तयार होतात पाहिजे ते. तो परत फिरून गेला की कोट सीन ज्यावेळी चालू असतो त्यावेळी मागच्या बाजूला दुसरा सीन त्याच्यावरती लावतात. तसं मी खरं सांगायचं तर सुधीर भटांचं विक्रमने वगैरे केलं तसं नाटक केलं, केंकरेने डिरेक्ट केलं होतं. खरं सांगायचं तर तसं केलं होतं. त्या धर्तीवरती आता हे पण माझं नाटक चालू. तुम्हाला बाबा इतकी नाटकांचे नेपथ्य तुम्ही केलंय, तुम्हाला आवडलेलं सगळ्यात किंवा आव्हानात्मक असं वाटलेलं नेपथ्य कुठल्या नाटकाचं? आता हल्ली ह्या लोकांनी काय बघितलेलं नाही, ते फार पुरी येऊन गेलं.
मला उत्तर हवं आहे एक झालं. हां त्याच्यानंतर असूनी नाथ मी अनाथ. हां त्या नाटकाचं रिव्हॉल्वर आहे. हां तर एक सीन असा रिव्हॉल्वरवरती 3 सीन लावलेले आहेत रिव्हॉल्वर. हां तर एक ऑफिस ह्याचा सीन, ऑफिसचा सीन वेगळा आहे, हॉल घरातला एक हॉल आणि त्याचा बेडरूम. हां तर ती रिव्हॉल्वर, ती मुलगी हिरोईन उठते आणि तिला जायचं असतं बेडरूममध्ये. हां तर ती उठल्यावर तो रिव्हॉल्वर हळूहळू हळूहळू तिच्या विरुद्ध दिशेने फिरत जातो असं. आणि ती हळूहळू चालत चालत जाते. तिला दरवाज्यातनं ती बेडरूममध्ये जाते. बेडरूममध्ये गेल्यानंतर त्या बेडवरती जाऊन ती बसते. तोपर्यंत बरोबर तो कंप्लीट बेडरूम आलेला असतो. हां आणि मग त्याच्या लाईटमध्येच, हां, हे विदाऊट लाईट नाही, नाही तर मग गंमत जाणार त्याची. म्हणजे ती आपल्या घरात चालते. चालते. हां, अच्छा, अच्छा. ते कारण ब्लॅकआउट करून मग तो फिरतात. त्यावेळेस म्हटलं ब्लॅकआउट करून फिरण्यात काय पॉईंट आहे, आपण बंद करून तर बघू. म्हणून तो केला तसा. तर रावते म्हणाला, अरे आपण हे असंच करूया. त्यामुळे ते एक चांगला म्हणजे मुव्हिंग हे लुक आलं त्याला. समजलं. आणि एक अमृत मोहिनीला अमृत मोहिनी हे नाटक यावेळी ते रिअलिस्टिक नाटक होतं. हां त्याच्यामध्ये टोटल ह्याचा हिमालयाचा हां कैलास पर्वत, ते शंकर बसलेला आहे, कैलास पर्वत, पार्वती वगैरे बसलेली आहे आणि वरून ती सुरुवात होते. सगळे असं पर्वत, सगळेच पर्वतच दाखवलं त्या कटआउट्समध्ये. आणि मग ती पर्वत, पार्वती आणि शंकर हळूहळू चालत येतात, असे उतरताना दिसतात, पायऱ्या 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 शेवटी खाली खाली येतात. आणि तो सीन त्यांचा चालू होता. अजित कडकडेचं पहिलं नाटक, अजितचं कडकडेचं विष्णूचं काम काम केलेलं. अभिषेकींचं संगीत दिग्दर्शन. हां, अभिषेकींचं होतं. प्रकाश घांगरेकर होता. हे होते प्रसाद सावकार होते. सगळी गाणी हिट होती सगळी. अच्छा, अच्छा, फार सुरेख झालं. त्याला पडद्याला टाळी होती. अभिषेकीने माझं खूप कौतुक. चांगले चांगले. हा कशाचा मॉडेल आहे? हा हे आता मी एक वर्षापूर्वी, गेल्या वर्षीच केलं होतं. हे आहे ना, कथा, विक्रम गोखले आणि ही पहिली सुहास करायची जोशी, नंतर मग हे त्याचा कथाचा सेट आहे. आणि इतका बारीक सुद्धा करता तुम्ही? हो. काय आहे की त्याला हाच फक्त 8 फुटाचा सेट आहे. पाठीमागचं सगळं दिसतंय आणि आर्टिस्ट 3च त्याच्यामध्ये. तर त्याची ही मेन एंट्री आहे, ही गॅलरी आहे. बरं, ही स्वयंपाक खोली आहे, ही स्वयंपाक खोली दाखवलेली आहे. परत ही एक एंट्री आहे. बरं, हा सेट 8 फुटाचा करण्याचं कारण की प्रोड्युसरची जी गाडी होती तो म्हणा 8 फुटाच्या वरती माझ्याकडे जात नाही, 7.25 करू. अच्छा. म्हणून तो केला. तो कम्प्लीट असा फोल्डिंग होऊन त्याच्या आरामात गाडीतनं जायचं. नाही तर आम्ही 11 फूट 10 फूट 10.5 फूट करण्यात काय पॉईंटच नाही. पाठीमागे कम्प्लीट ब्लॅक मास्किंग आहे, कशाला करत. म्हणून तो तसा सेट केला. आणि तुम्ही आता किती वर्ष आहात बाबा या व्यवसायामध्ये? मी या वर्षात 45 वर्ष. 45 वर्षापूर्वी हा सेट करायला आणि आज हा सेट करायला किती खर्च आला असता? 45 वर्षापूर्वी किती खर्च आला असता? 45 वर्षापूर्वी एक 15-1 हजारात झाला असता. हा. आणि आज 45 ते 50,000. अरे बापरे, सगळंच वाढलं. त्यावेळी सगळंच स्वस्त होतं ना. अच्छा. इतका फरक पडला. इतका फरक नाही. लाकूड वाढलं, कपडा वाढला, मजुरी वाढली. बरोबर. आणि तुम्ही हे नाटक प्रायोगिक आहे, याचं नेपथ्य मी करणार नाही, मी फक्त असं तुम्ही काय दे नाही, असं नाही. कोणाचं असू द्या, मी नवीन प्रोड्युसर असेल, त्यांनी विचारलं पैसे किती घेणार, नाही, तुला वाटलं तर दे, पण मी तुझं नाटक करणार, मी तुला हे करणार. का सांगतो, माझी नोकरी होती, मला काय त्याची चिंता नव्हती. त्यामुळे मी अशी कोणाला डिमांड करत नव्हतं. आणि अजूनही कोणाला तुम्हाला वाटलं, तुम्हाला वाटलं तर द्या, नाहीतर लोकांना कोणाला तरी विचारा, बाबा ह्या माणसाला किती द्यायला पाहिजे, काय चौकशी करून द्या. पण मी अजूनपर्यंत कोणाकडे मला एवढे पैसे दिलेत तर मी डिझाईन आयुष्यात कधी बोललेलो नाही कोणाकडे. अरे वा. आज 500 नाटकं केली मी, 500 नाटकं अजून, आणि काहीतरी 10-1 नाटकं जास्त झाली. अच्छा. 500 नाटकं होऊन गेली. पैसे कधी सांगितले नाही? कधीच सांगितले नाही. अच्छा. कधी नाही. परवा प्रसादने मी, अरे मी हे किती सांगणार आहे, तू सांग ना. काय प्रशांत, तुला काय सांगणार, तुला काय वाटेल ते
तसं नाही, माझं हे आहे काय त्याचं ते हे आहे ना, फाउंडेशन आहे हो, हो, ना, हो, हो, तर मला म्हणे सगळा हिशोब द्यावा लागतो. हां. तर तू म्हटलं तुला काय वाटेल ते दे. त्यांनी चेक लिहून दिला, मी घेतला. अच्छा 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 अच्छा. त्यामुळे सांगितलं नाही का? नाही नाही, मी नाही कधी, मला ते जमतच नाही का कोणास ठाऊक. हं. पण आता असं वाटत नाही की आता नेपथ्य जरा कमी करावं, पुन्हा तबल्याकडे यावं? नाही नाही, आता नाही, मला नाही जमणार. इथे काय नाही, इथे तिकडे हात बसला होता तो गेला, इथे हात बसलेला आहे. त्यामुळे नाही जमणार आता. आणि आम्हाला म्हणजे कसं नाट्य अभिनयाचं प्रशिक्षण आता विजयाबाई देतात, विक्रम गोखले देतो, वामन केंद्रे देतो. बरोबर. तसं मध्ये नेपथ्य प्रकाश योजनेची शिबिरं व्हायची. हो हो. तर तशी शिबिरं तुम्ही नाही नाही, कारण माहिती आहे मला तितकं बोलता येत नाही. खरं सांगतो, कुठे नाही, कुठे इवन स्टेजवरती व्यासपीठावर काय असेल ना, तरी सुद्धा मी शक्यतो अवॉइड करतो. पण आज तुम्ही फर्स्ट क्लास बोललात. म्हणजे नेपथ्यकार, आणि तुम्हाला असं वाईट वाटलं नाही की आपण ॲक्टिंग करत नाही, आपण प्रेक्षकांच्या पुढे येत नाही, आपण पडद्याच्या मागे असतो, त्यामुळे आपल्याला तसे कोणी ओळखत नाही? नाही नाही, तसंही नाही, मी ॲक्टिंग पण केली आहे. अच्छा. काचेचा चंद्रमध्ये कम्प्लीट ॲक्टिंग करायचं, दारू प्यायला ओ, डॉक्टरांबरोबर. अच्छा. शेवटचा सीन असायचा, हां हां. डॉक्टर लागू, आम्ही पत्ते खेळत बसलेल्या भावना, नाही पण मास्तर येतात थोडे. अभिनय तुम्ही पुढे चालू नेला नाही? नाही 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 नाही, ते आपलं काम लावलं थोडं थोडं. पण असं वाईट वाटत नाही की अभिनय केला असता तुमचं नाव कुठपर्यंत पोहोचलं नाही असतं? नाही, आपल्याला आपली फिगरच अभिनयाची नाही तर आपण काय करणार? आपली फिगर अभिनयाची नाही म्हणून मी अभिनय करत नाही, किंवा मी जे नेपथ्य आज करतो व्यावसायिक पद्धतीनं फार मोठमोठ्या नाटक मंडळींसाठी, ते सुद्धा माझी हौस म्हणून करतो. त्याच्यामुळं मी कुणाला पैसे सांगत नाही. मित्र, मला वाटतं एका मोठ्या कलाकाराचे हे 2 अप्रतिम असे गुण आहेत, आणि त्याला मला वाटतं आपल्या गोव्याची माती कारणीभूत आहे. कारण पार्सेकर कुटुंब हे सगळं गोव्यामधलं, गोव्याचं नाव ह्या कुटुंबानं आपापल्या पद्धतीनं महाराष्ट्रामध्ये नाही त्याच्या बाहेरसुद्धा अजरामर केलं. त्या कुटुंबातले नेपथ्यकार बाबा पार्सेकर. त्यामुळं या मातीचा केवळ हौस म्हणून कलेसाठी आपलं जीवन अर्पण करण्याचा, या मातीचा वसा घेऊन जन्मलेला हा ज्येष्ठ आणि श्रेष्ठ असा कलाकार हा आपल्याकडे आज गजाली या कार्यक्रमामध्ये आला, आणि नेपथ्य ह्या फार मोठ्या विषयाबद्दल अतिशय थोडक्यामध्ये पण नेमकी माहिती त्यांनी आपल्याला दिलेली आहे. बाबांचं जीवन बघून मला वाटतं केवळ सगळ्यांनीच अभिनेता आणि दिग्दर्शक व्हावं असं नाही, एक चांगला नेपथ्यकार झाला तरी तो एका चांगल्या कलाकारासारखाच मानानं आणि प्रतिष्ठेनं जगू शकतो. बाबा, तुम्ही वेळात वेळ काढून मुद्दाम गजाली या कार्यक्रमामध्ये आलात. प्रुडंट मीडियाच्या वतीने तुमचे आभार मानतो.